नमस्कार मंडळी, मी प्रीती. या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पटापटा जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ओय ओय पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून आहात तेही बोला. कुशी पडशील. अरे मला मी जाम भीती वाटते. हा नाही, या लाईव्ह चालू केलेलं. हा या बसून बसून म्हणलं चला. तेच थोडंसं वॉकिंग केलं, पाय जरा मोकळे होतात. धरलं शे बॉल